Hello, my dear students. We have started the lesson 1.5, his first flight. I told you in the last video the lesson which is written by Liam O'Flaherty, which is very meaningful, very interesting, how the parents inspired his or their kids. This is a good example of it. In the last video, we studied till cowardice. Now, let's start from the sun was now ascending the sky, blazing on his ledge that faced the south. He felt the heat because he had not eaten since the previous nightfall. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये कावर्डिस पर्यंत पाहिलं होतं, शिकलो होतो. आता या व्हिडिओत the sun was now ascending the sky. इथून पाहूयात ascending म्हणजे काय या ठिकाणी. तर सूर्य हा अधिकच प्रकाशमान होत होता. The sun was now ascending the sky, blazing on his ledge that faced the south. सूर्य जसजसा वर येऊ लागला, ascending वर येणे, तसे दक्षिणेकडे तोंड असलेला त्याचा खडक प्रकाशाने उजळून निघाला. He felt the heat because he had not eaten since the previous nightfall. त्याला ती उष्णता जास्तच जाणवू लागली, कारण आदल्या रात्रीपासून त्याने काहीच खाल्लं नव्हतं. He stepped slowly out to the brink of the ledge and standing on one leg with the other leg hidden under his wing. He closed one eye, then the other, and pretended to be falling asleep. पहा मित्रांनो, he stepped slowly out to the brink of the ledge. हळूच तो खडकाच्या टोकापाशी आला. ब्रिंक ऑफ द लेज, खडकाचा टोक, त्यापर्यंत आला. अँड स्टँडिंग ऑन वन लेग, आणि एका पायावरती उभा राहिला. विथ द अदर लेग हिडन अंडर हिज विंग, एका पायावरती उभा आहे तर दुसरा पाय तो आपल्या पंखामध्ये हाईड करतो, लपवतोय. ही क्लोज्ड वन आय देन द अदर, एक डोळा बंद करायचा तर त्यानंतर दुसरा बंद करायचा. प्रिटेंडेड टू बी फॉलिंग asleep. प्रिटेंड करणं म्हणजे नाटक करणं, भासवणं. तर तो काय भासवायचा पहा, की तो फॉलिंग होतोय, सोंग करणे, आपण ज्याला म्हणतो झोपेचे सोंग करणं. asleep, झोप. टू बी फॉलिंग asleep, एक डोळा मिटवायचा तर दुसरा उघडायचा, दुसरा बंद करायचा, अशा प्रकारे तो झोपेचे सोंग घेत होता. स्टील दे टूक नो notice of him. He saw his two brothers and his sister
lying on the plateau, dozing with their heads sunk into their necks. पहा मित्रांनो, अशा प्रकारे तो त्या ठिकाणी झोपेचं सोंग घेत होता. तरी देखील घरच्यांपैकी कोणी त्याची दखल घेतली नाही. त्याचे दोघे भाऊ बहीण डोकी मानेत खुपसून त्या पठारावर, प्लॅट्यू म्हणजे पठार, डुलक्या खात पडली होती. डोझिंग, पहा, हे lying on the plateau, dozing with their heads sunk into their necks. त्याचे भावंड, त्याची बहीण आपलं डोकं संक करणं, त्या ठिकाणी मानेत खुपसून त्या पठारावर डुलक्या घेत होती, लाईंग करत होती. आणि his father was preening the feathers on his white back. प्रीनिंगचा अर्थ पहा दिला ग्लॉसरीमध्ये. मेकिंग an effort to clean feathers with the beak. अशा पद्धतीने या ठिकाणी फीदर्स जे असतात ते चोचीने क्लीन करणं, स्वच्छ करण्याचा प्रयत्न करणं, म्हणजे प्रीनिंग करणं. पक्षी आपल्या चोचीने पंख क्लीन करतात. दॅट इज कॉल्ड प्रीनिंग. हिज फादर वॉज प्रीनिंग द फीदर्स ऑन हिज व्हाईट बॅक. त्याचे वडील आपल्या शुभ्र पाठीवरची, शुभ्र रंग, पांढरा रंग, शुभ्र पाठीवरची पिसे नीटनेटके करण्यात गुंतले होते. And only his mother was looking at him. त्या 5 जणांपैकी फक्त त्याची आई, शेवटी आई आहे, त्याच्याकडे पाहत होती. Her white breast thrust forward. त्याच्या आईचे फक्त त्याच्याकडे लक्ष होतं. पठारावरच्या एका उंच वट्यावर आपली पांढरी शुभ्र छाती पुढे काढून ती उभी होती. Now and again she tore up at a piece of fish that lay at her feet and then scraped each side of her beak on his rock. Scraped चा अर्थ आहे rubbed, म्हणजे घासणे. See here, she was standing on a little high hump on the plateau. Hump म्हणजे काय दिलाय ग्लॉसरीमध्ये? A round raised mass on land. A round raised mass on land. उंच वटा आपण ज्याला म्हणूया पठाराचा, त्या उंच वट्यावर त्याची आई पांढरी शुभ्र छाती पुढे करून उभी होती. Her white breasts thrust forward and now again she tore म्हणजे फाडणे. पुन्हा पुन्हा पायाशी पडलेल्या माशाचा तुकडा ती फाडायची, टोर करायची आणि मग आपली चोच सर्व बाजूने खडकावर तासायची. स्क्रेप्ट रब्ड करणं, घासणे. Each side of her beak on the rock. The sight of the food maddened him. आणि अशा प्रकारे ते अन्न पाहून तो खुळवला. The sight of the food maddened him. तो फिशचा तुकडा पाहून, ते फूड पाहून तो खुळावला, मॅडन झाला. How he loved to fear food that way. Scraping his beak now and again to wet it. अशा प्रकारे अन्न फाडून चोच पुन्हा पुन्हा घासून धार धार करायला त्याला फारच आवडत असे.
वेट म्हणजे काय? शार्पन, धार लावणे. सी द नेक्स्ट वन. गा गा गा, he cried, begging her to bring him some food. Go, go, oh, she screamed back derisively. See here the word derisively, in a manner showing someone that she or he is stupid. मूर्खपणे. तर पहा मित्रांनो, गा गा त्याने अन्नासाठी आईकडे विनवणी केली. गो कॉल ऑ ती उपासाने ओरडली. शी स्क्रीम्ड बॅक डेरिसिव्हली म्हणजेच उपासाने ओरडणे. बट ही केप्ट कॉलिंग प्लेंटिव्हली. प्लेंटिव्हली एक्सप्रेसिंग सॉरो, दुःख व्यक्त करणं. He kept calling plaintively, and after a minute or so he uttered a joyful scream. पहा, तो परत परत तिला विनवू लागला आणि मिनिटाभरात आनंदाने त्याने चित्कार केला, ओरडला. आनंदाने का केलं असेल? His mother had picked up a piece of the fish and was flying across to him with it. पहा, त्याला आनंद का वाटला होता? कारण त्या माशाचा तुकडा घेऊन त्याची आई त्याच्याकडे यायला निघाली होती. म्हणून he leaned out eagerly, tapping the rock with his feet, trying to get nearer to her as she flew across. सुंदर. तर अशा पद्धतीने ती जशी उडत जवळ येऊ लागली तसा तो खडकावर पाऊल आपटत आतुरतेने पुढे झुकला आणि तिच्या अधिक जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागला. पहा. But when she was just opposite to him, she halted, her wings motionless, the piece of fish in her beak almost within reach of his beak. खूप छान. अधिक जवळ जाण्याचा प्रयत्न करत असताना तिच्या चोचीतला माशाचा तुकडा त्याच्या चोचीच्या अगदी निकट असताना, अगदी जवळ असताना ती तशीच थांबली. तिचे पंखही स्तब्ध झाले, स्टन. आणि ती जवळ का येत नाही याचे आश्चर्य वाटू तो क्षणभर घुटमळला. आणि मग पहा, मोशनलेस, ही विंग्स मोशनलेस, द पीस ऑफ fish in her beak almost within reach of his beak. He waited a moment in surprise, wondering why she did not come nearer, and then maddened by hunger. त्याला आश्चर्य वाटलं, आई का जवळ येत नाहीये, का देत नाही आहे. तो अतिशय जरा क्षणभर तो त्या ठिकाणी घुटमळला आणि मग भुकेने व्याकुळ होऊन त्याने त्या माशाकडे झेप घेतली. व्हेरी नाईस. ही डाइव्ड ॲट द फिश. त्या माशाकडे झेप घेतली. ही डाइव्ड ॲट द फिश. विथ अ लाऊड स्क्रीम ही फेल आउटवर्ड्स अँड डाऊनवर्ड्स इन टू स्पेस. पहा कशा पद्धतीने त्याचं कुटुंब त्याच्यातली हिंमत वाढवत होते, त्याला इन्स्पायर्ड करत होते टू टेक द फ्लाइट. मित्रांनो, भूकने तो व्याकुळ झालेला होता, भुकेने, आणि त्यामुळेच त्याने त्या माशाकडे झेप घेतली, मोठ्याने ओरडला, चित्कारला आणि तो बाहेरच्या दिशेला हवेत खाली झेपावला. And then a monstrous terror seized him and his heart stood still. He could hear nothing. अतिशय
एका प्रचंड भीतीने त्या हृदयाचा ठोका चुकवला. क्षणभर तो सुन्न झाला. देन अ मॉन्स्टरस टेरर सिस्ड हिम. त्याला प्रचंड भीती झाली. हिज हार्ट स्टूड स्टिल. त्याचं हृदयाचा ठोका चुकवला. ही कुड हिअर नथिंग. क्षणभर तो सुन्न झाला. But it only lasted a minute. Then the next moment, he felt his wings spread outwards. पहा, आणि अशा प्रकारे पुढच्या क्षणी त्याला जाणवलं की त्याचे पंख हवेत पसरले आहेत. That's a great thing. He was not falling headlong now. त्याच्या छातीवरील पिसांमध्ये पोटाखाली आणि त्याच्या पंखाखाली वारे भरले आहे. He was not falling headlong now. He was soaring gradually downwards and outwards. He was no longer afraid. He just felt a bit dizzy. पहा, dizzy म्हणजे having an uncomfortable feeling of spinning around and losing one's balance. Uncomfortable feeling असणे, अस्वस्थ अशा प्रकारची अवस्था होणे. He was no longer afraid. आता तो घाबरत नव्हता. He was soaring gradually. तर त्या ठिकाणी आता सोअरिंग करू लागला. त्या ठिकाणी उडू लागला. तर अशा प्रकारे just wait. The next moment he felt his wings spread outwards. The wind rushed against his breast feathers, then under his stomach and against his wings. He could feel the tips of his wings cutting through the air. He was not falling headlong now. He was soaring gradually downwards and outwards. He was no longer afraid. He just felt a bit dizzy. पहा मित्रांनो, अशा प्रकारे त्या ठिकाणी पंखांच्या टोकाने वारा छेदत तो पुढे पुढे जाऊ लागला. मात्र आता त्याच्या कपाळा मोक्ष होणार नव्हता आणि तो हळूहळू हवेत तरंगू लागला. सोअरिंग, हवेत तरंगू लागला. ही वॉज सोअरिंग ग्रॅज्युअली डाऊनवर्ड्स अँड आउटवर्ड्स. फक्त किंचित भोवळ आल्यासारखे वाटत होतं. He was no longer afraid. He just felt a bit dizzy. थोडंसं अस्वस्थ त्याला त्या ठिकाणी जाणवत होतं. भोवळ आपण ज्याला म्हणू शकतो. Then he flapped his wings once and he soared upward. पुन्हा त्या ठिकाणी तो आपलं पंख फडफड करत वर झेप घेतली. गा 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 ग्रो गो गो. His mother swooped past him, her wings making a loud noise. He answered her with another scream. Then his father flew over him, screaming. He saw his two brothers and his sister flying around him, curveting and banking and soaring and diving. Too good, very nice, very fantastic thing, situation it is. So nice. Really, I am also so happy because when he took a flight in the air, when he was soaring gradually, after that his mother, his father, his brothers, his sister also screaming and happily soaring, taking the flight in the sky. Beautiful picture. Curveting चा अर्थ आहे leaping like a horse, म्हणजे घोड्यासारखं उडी घेणे. Banking, flying with one wing higher than the other. Yes, these are the kinds of different kinds of to take the flight in the air. पहा, अशा प्रकारे गा गा करत त्याने फार प्रचंड झेप घेतली, मोठी झेप घेतली. पंखांचा फडफडाट करीत आई त्याच्याकडे झेपावली
त्यानेही तसाच आवाज करीत तिला त्या ठिकाणी प्रतिसाद दिला. त्याचे वडील कलकलाट करीत त्याच्या भोवती घिरट्या घालू लागले. दोघे भाऊ बहीण त्याच्या पाशी झेप घेतली आणि डौलदार सुरकांड्या मारीत ते त्याच्या आजूबाजूला विरू लागली. सुंदर. In this way, dear students, here we are going to stop. We will meet in our next video. Till then, take care. Bye.